Today we will discuss about solid dosage forms. The solid dosage forms are available mostly in unit dosage forms, that such as tablets, capsules, pill cachets or powders. When drugs are to be administered orally in a dry state, tablets and capsules are the most convenient dosage form. But there is also one dosage form which is also convenient for patient, that is powders. Powders can be defined as: powders are the mixtures of finely divided solid and or excipients in their dye form used internally and externally. Powders जर define करायचे झाले तर आपण असं म्हणू शकतो की these are finely divided solid किंवा जे काही excipients आहेत जे dry form मध्ये available आहेत आणि powders जे आहेत ते आपण internally किंवा externally use करू शकतो. Powders are available in crystalline or amorphous form. Particle size of powder plays an important role in physical, chemical and biological properties of the dosage form. So there is a relationship between the particle size of a powder and the dissolution, absorption and therapeutic efficacy of the drug. म्हणजेच जेव्हा पावडरचं कंपाऊंडिंग किंवा पावडरचं प्रिपरेशन आपण बघू त्यावेळेला त्याचा पार्टिकल साईज हा एक इम्पॉर्टंट पॉईंट आहे हे आपण लक्षात ठेवायला आहोत. नेक्स्ट आर द ॲडव्हान्टेजेस अँड डिसअडव्हान्टेजेस ऑफ पावडर्स. So we will see the advantages. It is the faster dispersal of medicament compared to the tablet and capsules. Convenient for dispersing bulky drug. Bulky drugs म्हणजे जे drugs मोठ्या quantity किंवा जास्त quantity दिले जातात त्याला त्यामध्ये powder आपण देऊ शकतो. Dry therefore stable. Dry state मध्ये असल्यामुळे ती stable आहे as compared to liquid dosage form. कारण liquid dosage form मध्ये microbial growth चे chances जास्त असते कारण एक phase त्यामध्ये mostly water असल्यामुळे. Then less incompatible, rapid onset of action, convenient for children and elderly patient, economical as compared to tablet, capsules and other solid dosage form. It is easy to carry than liquid dosage form. Large quantity can be easily administered by patient orally. Large quantity means ज्या एक डोस ज्यात मध्ये संबंध नाही आहे जेव्हा जास्त क्वांटिटीमध्ये ड्रग ज्याला आपण बल्क ड्रग म्हणतो हे आपण पावडर डोसेज फॉर्ममध्ये इझिली ॲडमिनिस्टर करू शकतो. Then there are certain disadvantages of this solid dosage form, that drugs having bitter, nauseous, unpleasant taste cannot be dispensed in a powder form. Mostly लहान मुलांमध्ये आपण जर एखादा ड्रग कडवट असेल किंवा ज्याच्या वासाने एखाद्याला आवडत नसेल एखाद्याचा वास किंवा त्याची टेस्ट चांगली नसेल तर तो आपण पावडर डोसेज फॉर्ममध्ये देऊ शकत नाही कारण लार्ज क्वांटिटी असल्यामुळे ते सॉल्व करताना फार प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यानंतर डेलिकेसेंट अँड हायग्रोस्कोपिक ड्रग्स कॅनॉट बी गिवन इन पावडर फॉर्म. डेलिकेसेंट म्हणजे आणि हायग्रोस्कोपिक म्हणजे काही ड्रग्स जे आहेत ते पावडर फॉर्ममध्ये असताना मॉइश्चर ॲब्झॉर्ब करतात अँड दे बिकम्स लिक्विड. Dispensing is time consuming. Yeah, this is a very one important disadvantages of powder dosage form, that is dispensing is time consuming. कारण एक powder फक्त single dispense केली जात नाही त्या mixture of powder dispense केली गेल्या त्याचं time consuming आहे. It's a process. Weighing difficulty, yes. Less than 100 mg जर weigh करायचं असेल तर त्यामध्ये फार difficulty येऊ शकतात आपल्याला. Next point is method of preparation of powder. सो इट इज अ जनरल मेथड फॉर प्रिपरेशन दॅट इज ड्युरिंग काय होतं कधी कधी की जेव्हा जेव्हा आपण पावडर बनवणार असतो तर त्याच्या वेईंगच्या वेळेला किंवा मिक्सिंगच्या वेळेला त्याचा लॉस होण्याचे चान्सेस जास्त असतं. सो फॉर धीस म्हणजे जर आपल्याला ते अवॉइड करायचं असेल तर कॅल्क्युलेट करताना थोडं एक्स्ट्रा पावडरसाठी कॅल्क्युलेट करायचं. त्यानंतर क्रिस्टलाईन सबस्टन्सेस आणि ॲमॉर्फस सबस्टन्सेस अशा दोन फॉर्ममध्ये मी मग अशी म्हटलं की पावडरचे दोन टाईप्स असतात क्रिस्टलाईन आणि ॲमॉर्फस. सो जर क्रिस्टलाईन सबस्टन्सेस असतील आणि ॲमॉर्फस असतील तर त्यामध्ये क्रिस्टलाईन सबस्टन्सेस पहिले सेपरेटली पावडर करून घ्यायचे आणि त्यानंतर प्रत्येक इन्ग्रेडियंटची क्वांटिटी वे करायची. त्यानंतर मिक्स ऑल द इन्ग्रेडियंट इन असेंडिंग ऑर्डर ऑफ देअर वेट्स. असेंडिंग ऑर्डर म्हणजे चढत्या क्रमाने त्याच्या वेटनुसार त्यांना मिक्स करायचं अँड मिक्स थरली टू फॉर्म अ होमोजिनियस पावडर. सो दिस इज अ जनरल मेथड ऑफ प्रिपरेशन ऑफ पावडर. मिक्सिंग ऑफ पावडर्स. So while mixing a powders, we can use variety of methods like spatulation, trituration, geometric dilution, sifting, tumbling. So let's see one by one each method. So first one is a spatulation. So in this method, mixing of powder is done by the movement of spatula throughout the powder on a sheet of paper or on a porcelain tile. The method is useful. So
इट इज यूजफुल इन मिक्सिंग स्मॉल अमाउंट ऑफ पावडर. जेव्हा थोड्या थोड्या अमाऊंटमध्ये दोनपेक्षा जास्त पावडर्स डिस्पेन्स करायचे असतात तेव्हा आपण स्पॅच्युलेशन मेथड यूज करू शकतो. शिवाय काही सॉलिड सबस्टन्सेस आहेत ते लिक्विफाय होतात टू फॉर्म युटेक्टिक मिक्सर. युटेक्टिक मिक्सर्स आपण जे काही ड्रग्ज जे आहेत ते जर आपण ॲटमॉस्फिअरमध्ये असेच ठेवले तर ते ॲब्झॉर्ब करतात मॉइश्चर अँड दे बिकम्स लिक्विफाय. दॅट इज कॉल्ड ॲज युटेक्टिक मिक्सर. आणि अशा वेळेला आपण स्पॅच्युलेशन मेथड यूज करू शकतो बाय युझिंग अ स्पॅच्युला ऑन अ पोर्सिलिन टाईल. आणि पोर्सिलिन आणि स्पॅच्युला ह्याचा यूज करून आपण त्याचं मिक्सिंग करू शकतो. नेक्स्ट मेथड इज अ ट्रिचुरेशन. इन दिस मेथड वी आर युझिंग मॉर्टर अँड पेस्टल. ही मेथड आपण फक्त मिक्सिंगसाठीच नाही तर पार्टिकल साईज रिड्यूस करण्यासाठीसुद्धा वापरली जाऊ शकते. अ पोर्सिलिन मॉर्टर विथ अ रफ इनर सरफेस इज प्रिफर्ड टू अ ग्लास मॉर्टर विथ अ स्मूथ वर्किंग सरफेस. सो इन ऑर्डर टू रिड्यूस द पार्टिकल साईज आपण जो पोर्सिलिन आपण जो मॉर्टर यूज करणार आहोत तो जर पोर्सिलिन असेल, कारण पोर्सिलिन मॉर्टरचा इनर सरफेस हा रफ असतो ॲज कम्पेअर टू ग्लास मॉर्टर आणि त्याच्यामुळे साईज रिडक्शन होऊ शकतं. अ ग्लास मॉर्टर मे बी प्रिफर्ड फॉर केमिकल्स दॅट मे स्टेन अ पोर्सिलिन सरफेस अँड फॉर सिम्पल मिक्सर्स ऑफ सबस्टन्स विदाऊट स्पेशल नीड फॉर कम्युनिशन. म्हणजेच काही केमिकल्स जे आहे ते पोर्सिलिन मॉर्टरला स्टेन करू शकतात. सो आपण त्यावेळेला ग्लास मॉर्टर यूज करू शकतो. सो दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट, दॅट इज जिओमेट्रिक डायल्युशन. ही मेथड मोस्टली जेव्हा आपण पोटंट सबस्टन्स डिस्पेन्स करणार असो त्यावेळेला यूज केली जाते. पोटंट सबस्टन्स जो आहे तो सिंगल डिस्पेन्स केला जात नाही, इट शुड बी मिक्स्ड विथ अ लार्ज अमाऊंट ऑफ डायलोंट. सो त्याचं मिक्सिंगसुद्धा कसं असायला पाहिजे तर त्याची पण एक मेथड आहे. द पोटंट ड्रग इज प्लेस्ड अपॉन अँड अप्रॉक्सिमेटली इक्वल व्हॉल्यूम ऑफ द डायलोंट इन अ मॉर्टर. म्हणजे सुरुवातीला आपण पोटंट ड्रग जेवढा आहे त्याच्या सेम व्हॉल्यूममध्ये डायलोंट मोर्टरमध्ये घ्यायचं आहे अँड द सबस्टन्स आर साइडली मिक्स बाय ट्रिचुरेशन. अगेन अ सेकंड पोर्शन ऑफ डायलोंट इक्वल व्हॉल्यूम टू द पावडर मिक्सचर इन द मॉर्टर इज ॲडेड अँड ट्रिचुरेशन इज रिपीटेड. दॅट मीन्स स्टार्टिंगला आपण जे हाफ जे क्वांटिटी घेतलेली आहे पोटंट ड्रगची आणि डायलोंटची त्या दोघांची क्वांटिटी ॲड केल्यानंतर जी अमाऊंट येते तेवढ्या डबल अमाऊंटमध्ये आपण अगेन डायलोंट घ्यायचं आहे आणि ते मिक्स करायचं आहे. द प्रोसेस इज कंटिन्यू ॲडिंग डायलोंट इक्वल इन अ व्हॉल्यूम टू द मिक्सचर इन द मॉर्टर ॲट ईच स्टेप अंटील ऑल द डायलोंट इज इनकॉर्पोरेटेड. ही प्रोसेस आपण कंटिन्यू करणार आहोत प्रत्येक वेळेला जेव्हा आपण डायलोंट त्यामध्ये ॲड करणार. सो नेक्स्ट डायलोंट ॲड आपण कधी करू शकतो की त्याचे जेव्हा त्याची टोटल आपण काढून त्याच्या डबल क्वांटिटीमध्ये डायलोंट आपल्याला ॲड करायचं आहे आणि आपल्याला हे तोपर्यंत करायचं आहे जोपर्यंत संपूर्ण डायलोंट इनकॉर्पोरेट होत नाही. सो हियर इज वन एक्झाम्पल. सी 100 mg ऑफ ड्रग प्लस 900 mg ऑफ लॅक्टोज इज इक्वल टू 1000 mg ऑफ पावडर. ओके सो स्टार्टिंगला आपण काय करायचं की 100 mg ड्रग घेतला, 100 mg लॅक्टोज दॅट इज डायलोंट घेतलं, त्याची इक्वल झालं किती 200 mg ऑफ पावडर मिक्सर झालं. आता हे 200 mg ऑफ पावडर मिक्सर त्यामध्ये आपण परत 20 mg लॅक्टोज ॲड करतो दॅट इज डायलोंट. किती आला आन्सर? दॅट इज 400 mg. आता परत आपल्या ह्या 400 mg पावडर मिक्सरमध्ये आपल्याला 400 mg लॅक्टोज ॲड करायचं आहे. सो टोटल व्हॉल्यूम विल बी द 800 mg. आता ह्या 800 mg ऑफ मिक्सरमध्ये आपल्याला परत 2 mg ऑफ लॅक्टोज ॲड केलं सो दॅट द टोटल व्हॉल्यूम बिकम्स 1000 mg ऑफ पावडर. नेक्स्ट मेथड ऑफ मिक्सिंग पावडर दॅट इज सिफ्टिंग. सो व्हेरियस सिफ्टर्स आर अवेलेबल बाय युझिंग विच वी कॅन मिक्स द पावडर्स. In image we can see a powder sifter machine. The process results in a light fluffy product and it is generally not acceptable for incorporation of potent drugs into the diluent base. That means je apan geometric dilution method follow karta potent drug sathi, that is useful for potent drug. Mhanje ha sifting je ahe he potent drug sathi useful nahi hai. नेक्स्ट वन इज अ टम्बलिंग. टम्बलिंग प्रोसेसमध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे मिक्सर्स किंवा ज्याला आपण टम्बलर्स म्हणतो जे ऑटोमॅटिक असू शकतात किंवा मॅन्युअली ऑपरेटेडसुद्धा असू शकतो. सो इन इमेज वी कॅन सी अ व्ही कोन ब्लेंडर, तिकडे मी दाखवलं आहे. त्याचप्रमाणे सायक्लॉन ब्लेंडरसुद्धा इथे असू शकतात विच आर यूज. आणि हे मोस्टली जे मिक्सर्स आहेत हे इंडस्ट्रीमध्ये यूज केले जातात फॉर लार्ज व्हॉल्यूम. पॅकिंग ऑफ पावडर्स. पावडर्स मे बी रॅप्ड इन अ पेपर्स. जेव्हा डिवायडेड डोसेजमध्ये पावडर्स दिलेले जातात सो इट शुड बी रॅप्ड इन अ पेपर्स. आणि जेव्हा बल्क पावडर दिली जाते तेव्हा ते इट शुड बी फिल्ड इन अ वाईड माउंट कंटेनर. सो नेक्स्ट पॉईंट इज अ डबल रॅपिंग. मोस्टली आपण पावडर्स जे आहे ते व्हाईट ग्लेस पेपरमध्ये रॅप करतो, बट इन सम केसेस लाईक जर व्हॉलाटाईल पावडर असेल किंवा हायग्रोस्कोपिक डेलिकेसन सबस्टन्सेस असतील तर अशा वेळेला व्हाईट ग्लेस पेपर जो आहे तो यांना प्रोटेक्ट करू शकत नाही. सो इट शुड बी लाईन विथ अ व्हॅक्स पेपर.
सो इथं आपण दोन पेपर्स यूज करतो, दॅट्स वाय इट इज कॉल्ड एज अ डबल रॅपिंग. इन सम एक्सेप्शनल केसेस इच पॅकेट मे बी रॅप्ड एक्सटर्नली इन ॲल्युमिनियम फॉईल. म्हणजे डबल रॅपिंग केल्यानंतरसुद्धा ॲल्युमिनियम फॉईलनेसुद्धा परत एकदा रॅप केले जाते इन एक्सेप्शनल केसेस. सो इन दिस इमेज वी कॅन सी द डिफरंट डिफरंट पार्ट्स ऑफ रॅपिंग पावडर्स. सो फर्स्ट वी विल प्लेस द पावडर ऑन अ पेपर, दॅन फर्स्ट हॉरिझोंटल फोल्ड, सेकंड हॉरिझोंटल फोल्ड, then fourth one is the first vertical fold, second vertical fold, and last we have to place this folded powder in an envelope. Classification of powder. In classification of powder there are five types: bulk powder for internal use, bulk powder for external use, simple and compound powder for internal use, powders enclosed in crates and capsules, and last one is a compressed powder. So bulk powder for internal use. पावडर्स जेव्हा बल्क क्वांटिटीमध्ये द्यायची असते किंवा जेव्हा त्याची ॲक्युरेसी डोसेजची ॲक्युरेसी इम्पॉर्टंट नसते त्यावेळेला मोस्टली बल्क पावडर आपण दिले जातं इंटरनल यूजसाठी. सो इट शुड बी सप्लाइड विथ अ वाईड माउथ कंटेनर सो दॅट त्याचं रिमूवल इझी होऊ शकतो वाईड माउथ असल्यामुळे. द नॉन पोटंट सबस्टन्सेस विच आर सप्लाइड इन बल्क आर अँटासिड्स अँड लॅक्झेटिव्ह. अँटासिड ड्रग्ज जे आहेत किंवा लॅक्झेटिव्ह ड्रग्ज जे आहेत हे मोस्टली जे आपण इंटरनली घेतो हे मोस्टली वाईड माउथ कंटेनरमध्ये डिस्पेन्स केले जातात. बल्क पावडर फॉर एक्सटर्नल यूज. सो बल्क पावडर मीन फॉर एक्सटर्नल यूज आर नॉन पोटंट सबस्टन्सेस. दीज आर सप्लाइड इन अ कार्डबोर्ड, ग्लास ऑर प्लास्टिक कंटेनर्स विच आर डिझाईन फॉर अ स्पेसिफिक मेथड ऑफ ॲप्लिकेशन. म्हणजेच त्याचं मेथड ऑफ ॲप्लिकेशन जसं असेल तसं त्याचं त्याचं पॅकेजिंग जे आहे ते बनवलं गेलं आहे. सो इकडे चार टाईप्स आहेत बल्क पावडर फॉर एक्सटर्नल यूज, दॅट इज डस्टिंग पावडर्स, इनसफलेशन्स, स्नफ्स अँड डेंटिफ्रायस. डस्टिंग पावडर्स. Dusting powders these are external application to the skin and generally applied in a very fine state of subdivision to avoid local irritation. म्हणजे त्याच्यात पार्टिकलचा साईज जे आहे पावडरचे हे खूप स्मॉल असतं. सो इट शुड बी पास थ्रू सीव्ह नंबर 80 टू एनहान्स देअर इफेक्टिवनेस. सो तिकडे दोन टाईपचे डस्टिंग पावडर्स आहेत, मेडिकल डस्टिंग पावडर आणि सर्जिकल डस्टिंग पावडर. मेडिकल डस्टिंग पावडर जे आहे मेनली आपण सुपरफिशियल स्किन कंडिशन म्हणजे साठी वापरतो जसं की वुंड्स वगैरे. आणि सर्जिकल डस्टिंग पावडर जे आहे मोस्टली आपण बॉडी कॅव्हिटीजमध्ये वापरतो. शिवाय मेजर वुंड्स असतात जे म्हणजे बर्न्स किंवा अम्बिलिकल कॉर्ड जे इन्फंटचे आहे तिथं मोस्टली आपण सर्जिकल पावडर वापरला जातो. आणि सर्जिकल डस्टिंग पावडर मस्ट बी स्टरलाइज बिफोर देअर यूज, वेअर ॲज मेडिकल डस्टिंग पावडर मस्ट बी फ्री फ्रॉम पॅथोजेनिक मायक्रो ऑर्गॅनिझम. सो डस्टिंग पावडर जनरली इट इज प्रिपेअर्ड बाय मिक्सिंग टू ऑर मोर इन्ग्रेडियंट, वन ऑफ विच मस्ट बी आय द स्टार्च, टार्क, केओलिन अँड द इन्ग्रेडियंट इट इज द इन्ग्रेडियंट ऑफ द फॉर्म्युलेशन. सो मोस्टली टार्क आणि केओलिन यामध्ये असायलाच हवं आणि ह्यात त्यासुद्धा टार्क आणि केओलिन जास्तीत जास्त वापरलं जाते कारण ते केमिकली इनर्ट आहे. आणि डस्टिंग पावडर्स जे आहेत इट शुड बी डिस्पेन्स इन सिफ्टर टॉप कंटेनर किंवा एरोसोल कंटेनरमध्ये ते डिस्पेन्स केले जातात. मोस्टली जे प्रेशर एरोसोल कंटेनर्स आहेत ते कॉस्टली असतात दॅन सिफ्टर टॉप कंटेनर्स आणि बट दे हेल्प इन इझी ॲप्लिकेशन ऑफ द प्रिपरेशन. सो डस्टिंग पावडर्स मे बी ऑल्सो अप्लाइड विथ अ पावडर पफ ऑर स्टरलाइज गॉज पॅड. सेकंड वन इज अ इनसफलेशन. इनसफलेशनमध्ये काय होतं, दीज आर द मेडिकेटेड डस्टिंग पावडर्स विच आर मीन फॉर इंट्रोडक्शन इन टू द बॉडी कॅव्हिटीज लाईक नोज, थ्रोट, इयर्स अँड वजायना विथ अन हेल्प ऑफ अन ॲपरेटस नोन ॲज अ इनसफलेटर. सो इनसफलेशनमध्ये इनसफलेटरच्या सहाय्याने आपण बॉडी कॅव्हिटीमध्ये डस्टिंग पावडर इंट्रोड्यूस करू शकतो जसं की नोज, थ्रोट, इयर्स आणि वजायनामध्ये. नेक्स्ट वन इज अ स्नफ्स. सो स्नफ्स नथिंग बट फायनली डिवायडेड सॉलिड डोसेज फॉर्म ऑफ मेडिकामेंट विच आर इनहेल्ड इन टू नॉस्ट्रिल्स फॉर इट्स अँटीसेप्टिक, ब्रॉन्कोडायलेटर अँड डीकंजेशन ॲक्शन. दीज आर डिस्पेन्स्ड इन अ फ्लॅट मेटल बॉक्सेस विथ अ हिंज लीड. मोस्टली हे जे स्नफ्स आहेत हे नॉस्ट्रिल्समध्ये इंट्रोड्यूस केले जातात. त्याचे ॲक्शन्स आहेत अँटीसेप्टिक, ब्रॉन्कोडायलेटर आणि डीकंजेशन. म्हणजे श्वास घ्यायला जेव्हा त्रास होत असतो तेव्हा स्नफ्स यूज केले जातात. थर्ड वन विच इज व्हेरी वेल नोन दॅट इज डेंटिफ्रायजेस. दीज आर अप्लाइड विथ द हेल्प ऑफ टूथब्रश फॉर क्लिनिंग द सर्फेस ऑफ द टीथ. मला वाटतं नाव डेज टूथ पावडर तशी सहसा यूज केली जात नाही ॲज कम्पेअर टू टूथपेस्ट. सो मोस्टली डेंटिफ्रायसेसमध्ये ॲब्रेसिव्ह एजंट्स असतात. ॲब्रेसिव्ह एजंट्स काय करतात, दे क्लीन्स द सर्फेस ऑफ टीथ बाय रिमूव्हिंग डेब्रीज ऑर एनी अदर कंटेंट. सो यामध्ये मोस्टली मॅग्नेशियम कार्बोनेट, सोडियम कार्बोनेट, सोडियम क्लोराईड प्रेझेंट असतात इन अ फाईन स्टेट.